ये चढ़वा मोटरसाइकिल कोण मुळे चल मोटरसाइकिल गेर मोताय मु चढ़वा मोटरसाइकिल गेर मोताय एक लाइटी बटन सिस्टम कितो खबर ना फुल मुळो किते डिपर मुळो किते ती ते खबर ना त्या साइड मिरर असताय ती ते खबर ना हटल्या ट्रॅफिक येता ते चोबाम ती आपल्या तोंड चोबाम एसकोंद होतय आ जे साइकिल कोणानी हेळू लाइट पेटल घेता जायचं मला पहिले सांग यावं
फुले ना का लोक पडे आता तुम्ही आहे के आता ते भुया हेळवले शिना सोयीस नावाची आधी आम्ही मायनिंग तो करू होय. बोल पडे होय. मावण राहता होय सांगियार घर ना अहो वरना तू आली किती काय जोड करू के के अहो गेल्याने सांग सिटी रूम आव करून तुलो होय. आमची कोण जाई दावानो टॅक्सी करून जाई गाडीने जो सिटी को टॅक्सी करू आम्ही सिटी रूम असा बेडरूम आव असता येनो होय. आम्ही नाही बस किती जाई सगळे होटी होती तुला अहो आमच्या नाही होत मला करणे आपण तुम होटी माना गलो डेली खूप सार किता जाता बेडरूम असा किती असं नाही नो सोफा होय इको जाई इकडे नाही ट्रेन जाई कोणास करू का आपण बाबा दोन जण होता इकडे अहो लग्न रामा की ताप मेरू मारे कोण मेरू मामा अरे मेरू में हवनार रेंड्रस एंड्रस ओय फॅमिली मेळ बरोबर का येते ते बायको एंड्रस आणि ब्लॉक आणि टॉयलेट आमध्ये लगेच कोणी नाही ही कोदे बोला गेली तू कोणी कुशीन सारा ॲम्ब्युलन्स येता विचार ॲम्ब्युलन्स येता आओ खाली शो आमगे सासपाय ती येऊन सारखं टायट जाण आलो त्यात मरे वची आजी हुई गेलो तरी राळ पडे लेणा बाकार म्हणे राग येते का लेणा बाकार म्हणून पाणी धुता शी तो उडपेकर आहा तो न्हू तोंडा चड सुबे जात उडपेकर ही लेण एकले दिल्या बरी दिसत म्हाका थोडी हे रे बाय हे म्हणटा सांग बरे केन्नाय म्हावा रे माका नशीब हा कित्याक मारू ओ तापडपासून हल्ला तो तू आये मग कापता आवाज किती खबर नाही पासून तुले केन्ना हल्ला चॅट अंडरस्टँड यारो लोपरा माझ्या मोटारे म्हणा माशिनी लोपर बाबा आ लो फॉर्नो आ बुरगो कोस्ती आ क्षेत्र वयता आणि हांव रोयन हांव जैता कसल्यावर तांदूळ हाय ना त्या प्लास्टिका येता ते मेड इन चायना क्षेत्र वयता आणि शेत केदो पिकावळ बोलतात दांडू केदो? इथे लँड पडो नाही शेत आडो का दादा अहो कोण असे येता काढा होय. तुका थोडे लँड काढतो म्हणून अडटलो आधी लँड भेटली कोणाला मागा तो मनीस आहे ना होय. आवय तो सकाळी किती उदो तो अंकल अंकल म्हणा हा? अंकल म्हणे ते करा घेता बाई. रेणा मकार बाई. रेणा मकार म्हणा तर हॅपी जाता बाई नो. आणि थोडी लँड तू उडयतो तो थोडी मागा म्हणे कुठे रेवडी आपलो कुठे चला एम्बुलन्स येता एम्बुलन्स नाही बेटा इकडे एम्बुलन्स सोडून ना तेने अरे बेप दिया किधरे येऊन रस्त्यावर सवायता कोण हो एम्बुलन्स येता त्या दिसतील पडला कोणा कोण वत्तो असलो मरे हे एम्बुलन्स आव कोण रे आईनी वेगळी एम्बुलन्स असतली अरे तू काय का बेप दिया तू काय का हो येऊन काय कसा आव सरो पियाला रागन पियाला रागन कोणाच्या लोकांच्या रागन पियाला लोकांची कितक्याल रे बाबा पहिलो मरे हांव डेली सरप येतालो गुड बॉय तेन्ना लोक म्हाका म्हणटाले हांव अल्कोहोलिक जाला लोक सारका डेली सरपिता तेका अल्कोहोलिक मुठाय उपरांत हांवें सरो सारको सोडलो आनी फकत फांता पिवंक लागलो फांता व्हेरी गुड पूण एकल्यान पासून म्हाका म्हणोंक ना एकल्यान पासून म्हाका म्हणोंक ना कितें म्हणू फांता पिवन फॅन्टास्टिक जाला फांता पिताय फॅन्टास्टिक उडय लिमका पिताय कितें म्हणा लिमका स्टिक म्हाका खबर ना सत्य पर्सेंट म्हाका तरी पयले काम आलो रे अंकल तुका पाय सॉरी तुजी माय अंकल सॉरी तुजे फोडू कितें मूठ सोडून मारू ही मूठ सोडून मारू फोडू कोणाक म्हाका नाल्या कितें शोधन माता म्हणजे मातो शोधन लिमका फांता बाटली किती केन्ना अंकल म्हणतो ना म्हाका तरी पयले काम आलो रे आमरे भुरगो गोष्टी शेत रोयता होय कोस कुट्टा होय पीक काडटा होय काडटा कसले भुरगे
तुझे जाव म्हणजे उद्धार करतात आधार दिता मान म्हजे लागीं आधार आणि समज म्हजो आधार तुका मेवलो म्हणून हांव साक शेतां घालूंक म्हाका 4 साक लेंड जायी लेणा म्हाका कितें जाय